नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज मी बनवत आहे दिवाळी फराळामध्ये भाजणीची चकली। तर खमंग आणि कुरकुरीत भरपूर दिवस टिकणारी ही चकली मी आज तुमच्यासोबत शेअर करते। तर चकलीच्या भाजणीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता की मी ती भाजणी कशी बनवलेली आहे। तर त्या सर्व टिप्स त्या रेसिपीमध्ये आहेत, त्या तुम्ही नक्की ट्राय करा। तर चकलीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघा। चकली तेलामध्ये विरघळू नये, चकली खूप दिवस टिकावी, चकली तेल जास्त पिऊ नये, या सर्व टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे। चला तर मग आता आपण भाजणीची चकली बनवायला सुरुवात करूया। तर भाजणीची चकली बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे भाजणीचं पीठ। तर इथे मी 1 किलो प्रमाणामध्ये घेतलेलं आहे। तर आपल्याला 1 किलोचंच पीठ मळून घ्यायचं आहे। तर हे पीठ आता आपण चाळणीने चाळून घेणार आहोत। तर चाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काही कण असतात ते निघून जातात, म्हणून आपल्याला हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने आता मी हे पीठ चाळून घेते। तर 1 किलोच्या वरती जर तुम्हाला चकल्या बनवायच्या असतील तर तुम्ही एकदम पीठ मळू नका, थोडं थोडं घेऊन पीठ मळून मग चकल्या बनवू शकता। तर अशा पद्धतीने इथे आपलं पीठ चाळून झालेलं आहे। तर आता आपण लसूण पेस्ट बनवणार आहोत। तर इथे मी अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे, हा गावरान लसूण आहे। तर आता आपण हा लसूण बारीक करून घेऊया। नंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून फाईन पेस्ट करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे पेस्ट बनवलेली आहे। तर आता आपण हे भाजणीचं पीठ घेऊया आणि आता मसाले ॲड करूया। तर इथे मी घेतलेली आहे लाल मिरची पावडर। तर तुमच्या टेस्टनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता तिखट। तर 2-2.5 चमचे मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे। नंतर घालत आहे मी इथे चवीनुसार मीठ। तर 1 ते 1.5 चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे आणि नंतर घालत आहे मी इथे गरम मसाला। तर 1 चमचा भरून गरम मसाला घातलेला आहे आणि पांढरे तीळ घालायचे आहेत। तर पांढरे तीळ मी इथे अर्धी वाटी घेतलेले आहेत। तीळ घातल्यामुळे खमंग चकली लागते। तर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया। तर धनेपूड, जिरेपूड आणि ओवा मी भाजणी जेव्हा दळून आणली तेव्हा मी त्यामध्ये घातलेले होते, त्यामुळे आता घालण्याची गरज नाही। तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। तर आपल्याला पाणी जास्त उकळून घ्यायचं नाही, फक्त कडक गरम करायचं आहे। तर आता आपलं हे कडक गरम झालेलं आहे पाणी। तर या पिठामध्ये थोडं थोडं घालून आपण आता मळून घेऊया। तर पाण्याचं प्रमाण मी इथे जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच मी पाणी इथे घेतलेलं आहे। तर पाणी आपल्याला किती लागणार आहे ते आता बघणार आहोत। पीठ मळून झाल्यानंतर किती पाणी लागलं ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे। तर अशा प्रकारे गरम असल्यामुळं चमच्याचा वापर करा किंवा ग्लासचा वापर करा किंवा वाटीचा करा। तर हाताला चटके लागतात, म्हणून आपल्याला इथे छोट्या वाटीचा किंवा ग्लासचा वापर करायचा आहे। तर लसूणची पेस्ट घालते वेळी व्हिडिओ माझा बंद होता, त्यामुळे मी तुम्हाला लसूण पेस्ट घालताना दाखवू शकले नाही। तर लसूण पेस्ट घातलेली आहे। तर हे पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं आहे। तर बघू शकता पीठ छान मस्त असं हे मळता येतंय। तर गरम पाण्याचाच वापर करायचा आहे। तर अशा पद्धतीने आपण इथे पीठ मळून घेतलेलं आहे। थोडासा तेलाचा हात लावून घेऊया। तर तेलाचा हात लावून मी एका डब्यामध्ये हे पीठ काढलेलं आहे। हे पीठ आपण एका मलमल किंवा सुती कपड्याने ओलसर करून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही। तर आता बघूया आपल्याला पूर्णपणे किती पाणी लागलं 1 किलो पिठासाठी। तर मी ज्या डब्याने पाणी घेतलं होतं तर अर्धा डबा मला इथे पाणी लागलेलं आहे, अर्धा डबा उरलेला आहे। तर आता इकडे तेल गरम करायला आपण ठेवलेलं आहे चकली तळण्यासाठी। तर आता आपण पीठ लगेचच घ्यायचं आहे चकली पाडण्यासाठी। तर इथे मी सोऱ्या घेतलेला आहे। तर सोऱ्याला आता आपण तेल लावून घेऊया, म्हणजे आपलं जेव्हा पीठ घालेल तेव्हा ते चिकटणार नाही, म्हणून सोऱ्याला तेल लावणं गरजेचं आहे। तर अशा प्रकारे आता तेल लावून झालेलं आहे। तर आता आपण सोऱ्यामध्ये पिठाचा गोळा एकसारखा मळून असा रोल करून घ्यायचा आहे आणि सोऱ्यामध्ये घालायचा आहे। तर लक्षात घ्या एक छोटीशी टीप,
पीठ गरम गरम असतानाच आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. पीठ थंड होऊ देऊ नका. पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही. चकलीचं पीठ मळल्या चकल्या आपल्याला पाडायच्या आहेत. तर अशा प्रकारे इथे आपलं चकली पाडण्यासाठी तयार आहे. तर एका ताटावरती मी आता या चकल्या पाडून घेते. तर तुम्ही बघू शकता कुठेही चकली तुटत नाही, एकसारखी पडत आहे, अगदी गोल गरगरीत आलेली आहे. तर आता आपण दुसरीही चकली पाडून घेऊया. तर काटेरी मस्त अशी चकली पडत आहे. तर या चकलीच्या पिठामध्ये मी हळदीचा वापर केलेला नाही आणि तेलाचाही वापर केलेला नाही. तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा. मी कोणत्याच चकलीच्या पिठामध्ये तेलाचं मोहन घालत नाही. तेलाचं मोहन घातले की चकली तेलकट होते. तर इकडे चकल्या पाडून आपल्या तयार आहेत. तेलही गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आता आपण चकली सोडूया. तर तेल गरम असणं महत्त्वाचं आहे. चकली सोडायच्या आधी तेल कडकडीत गरम पाहिजे. जास्त पण गरम करू नका, नाहीतर एकदम धुरळा होईल चकलीचा, आतून कच्च्या राहतील आणि वरून करपतील. तर अशा पद्धतीने आपण सर्व चकल्या सोडलेल्या आहेत तेलामध्ये. जेव्हा आपण तेलामध्ये चकली सोडतो तेव्हा बुडबुडे खूप येतात. तर आता बघू शकता बुडबुडे चकलीचे कमी झालेले आहेत, म्हणजे आपली चकली तळून झालेली आहे असे समजावे. तर अशा पद्धतीने आपण सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत सोनेरी रंगावरती. तर राहिलेल्या ज्या चकल्या होत्या त्याही आता आपण तळून घेऊया. तर कलर मस्त असा सोनेरी येईपर्यंत आपल्याला चकल्या मस्त अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व चकल्या मस्त सोनेरी रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. तर कुठेही चकली तुटली नाही किंवा विरघळलेली नाही. तर मस्त अशा गोल गरगरीत काटेरी कुरकुरीत अशा चकल्या झालेल्या आहेत आणि तेलकटही झालेल्या नाहीत. तर तुम्ही बघू शकता हाताला तेल बिलकुल लागत नाही. आणि कारण की आपण भाजणी पण व्यवस्थितपणे भाजून दळून आणलेली होती आणि पीठ मळताना पण छान असं मळलेलं होतं. तर अशा प्रकारे आपण बघू शकता चकली सहजपणे तुटते, अगदी पोकळ झालेली आहे. तुम्ही आतमध्ये बघू शकता होल पडलेला आहे चकलीला. तर तेलकट नाही झाली, कुरकुरीत एकदम झालेली आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चकल्या बनवल्या तर तेलामध्ये विरघळणार नाहीत आणि त्या कठीण पण होणार नाहीत. योग्य प्रमाणामध्ये साहित्य घेतलं आणि ते व्यवस्थितपणे जर भाजणी केली आणि ते नीट दळून आणलं आणि नंतर ते पीठ छान मळलं तर आपली चकली कधीही बिघडणार नाही. अगदी कुरकुरीत खमंग अशी होईल आणि ही चकली भरपूर दिवस टिकते. तर अशा पद्धतीने मी इथे आज तुमच्यासोबत भाजणीचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि आज भाजणीची चकलीही शेअर केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया पुढच्या अजून नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.